नमस्कार, वृषालीज किचनमध्ये तुमचे स्वागत. आज मी मिक्स व्हेजिटेबलची रेसिपी घेऊन आलेली आहे. ही भाजी केरळमध्ये खूप प्रसिद्ध आहे आणि या भाजीला तिकडे अवियल असे म्हणतात. खूपच स्वादिष्ट आहे. कुठलाही मसाला न वापरता एकदम डिफरंट टेस्ट देणारी ही भाजी आहे. मला ही भाजी फार आवडली, त्यामुळे मी आज तुम्हाला ही रेसिपी दाखवत आहे. एकदा तरी नक्की ट्राय करून बघसाल. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूयात. भाजी बनवण्याकरता मी इथे 2 कच्चे केळं, 2 दोडके, 1 काकडी, टमाटर, आलू, गाजर, कांदा आणि चक्री घेतलेली आहे. माझ्याकडे एवढ्याच भाज्या उपलब्ध होत्या. तुम्ही कुठल्याही भाज्या यामध्ये टाकू शकता. शेवग्याच्या शेंगा, काशीफळ, बीन्स ह्या भाज्यासुद्धा या भाजीमध्ये चालतात. आता ह्या भाज्या उभ्या लांबसर कट करून घेऊ. अशा प्रकारे भाज्या पूर्ण चिरून घ्यायच्या. काकडी, गाजर, आलू आणि चक्री हे मी कट करण्या अगोदर साल काढून घेतलेत. आता या भाज्यांना तडका देऊ. तेल गरम झाले. छोटा अर्धा चम्मच मोहरी टाकून घेऊ. मोहरी तडतडल्यानंतर त्यामध्ये कढीपत्त्याची 4 ते 5 पाने टाकून घेऊ. 3 ते 4 लाल सुक्या मिरच्या त्या थोड्या भाजून घेऊ आणि नंतर त्यामध्ये ह्या सर्व कट केलेल्या भाज्या टाकून घेऊ. या भाज्यांमध्ये मी कांदासुद्धा कट केलेला आहे. कांद्यासहित पूर्ण भाज्या यामध्ये टाकायच्या आणि त्या व्यवस्थित मिक्स करून घ्यायच्या. आता यामध्ये छोटा अर्धा चम्मच हळद आणि चवीनुसार मीठ टाकून घेऊ. व्यवस्थित मिक्स करून घेऊ. आणि ह्या भाज्या शिजण्याकरता यामध्ये अर्धा ग्लास पाणी टाकून घेऊ. यावर झाकण ठेवून भाज्या 75% शिजवून घेऊ. अधूनमधून भाजीला चम्मच देऊन त्या हलवत राहायच्या आणि शिजल्या की नाही ते चेक करायचे. आता पेस्ट तयार करू. एका मिक्सरच्या पॉटमध्ये 5 ते 6 हिरव्या मिरच्या, 4 लसूण पाकळ्या, थोडीशी अद्रक, 5 ते 6 कढीपत्त्याची पाने, एक मीडियम साईजचा कांदा, छोटा 1 चम्मच जिरं आणि ओलं नारळ. यामध्ये थोडेसे मीठ टाकायचे आणि लागेल तसे पाणी टाकून याची छान बारीक पेस्ट तयार करून घेऊ. या भाजीमध्ये ओलं नारळ जरुरीच आहे, त्यामुळेच भाजीला युनिक टेस्ट येते. पेस्ट तयार झालेली आहे. आता ही पेस्ट भाजीमध्ये टाकून घेऊ. आता भाज्या पण व्यवस्थित शिजलेल्या आहेत. मी अधूनमधून याला चेक केले होते. आता या भाज्यांमध्ये ओल्या नारळाची पेस्ट टाकून घेऊ आणि व्यवस्थित मिक्स करून परत थोड्या वेळ शिजवून घेऊ. केरळकडे ही भाजी खोबरेल तेलामध्ये बनवतात, पण मी आपण जे डेली यूज तेल करतो तेच वापरले आहे. भाज्या पूर्ण शिजलेल्या आहेत. तुम्ही बघू शकता कलरही सुंदर आलेला आहे. आता या भाज्यांमध्ये वरतून फेटलेले दही टाकून घेऊ. दही टाकण्या अगोदरच गॅस बंद करून द्यायचा. हे दही व्यवस्थित भाजीमध्ये मिक्स करून घेऊ. दह्याची क्वांटिटी तुमच्या आवडीनुसार तुम्ही कमी जास्त करू शकता. भाजी तयार झालेली आहे. आता डिशमध्ये काढून घेऊ. अशी ही मिक्स व्हेजिटेबल किंवा मग अवियलची रेसिपी तयार आहे. खूपच स्वादिष्ट झालेली आहे आणि सुगंध तर खूपच छान येत आहे. नेहमीच्या भाज्यापेक्षा थोडी वेगळी टेस्ट आहे. साधी आहे. ही भाजी करून थोडासा चेंज करून बघा, तुम्हाला नक्कीच आवडेल. आणि कशी झाली ते मला कमेंट्स करून सांगा. जी रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करा. परत बेल आयकॉनवरती क्लिक करा, म्हणजे माझ्या अशाच नवनवीन आलेल्या रेसिपीचे नोटिफिकेशन्स तुम्हाला दिसतील. धन्यवाद.